या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। एसटी सेवा कोलमडली, प्रवासी आक्रमक। कोकणसाद लाईव्हची गणेश सजावट स्पर्धा, आकर्षक बक्षिसांचा होणार वर्षाव। आणि निलेश राणेंच्या हस्ते पंतप्रधानांच्या जीवनपटावरील चित्र प्रदर्शनीचा शुभारंभ। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। सिंधुदुर्ग जिल्ह्यात केक आणि बेकरीमध्ये नावारूपास आलेल्या आरबी केक्स अँड कॅफेच्या 3ऱ्या शाखेचं कणकवलीत दिमाखात ओपनिंग झालं। बाळकृष्ण पोवाडन यांच्या हस्ते फीत कापण्यात आली। आमदार नितेश राणे आणि नीलमताई राणे यांनी देखील याला खास भेट दिली। नेहमी ग्राहकांसाठी चांगले आणि दर्जेदार केक्स, बेकरी, कॅफे हाऊस उपलब्ध व्हावं यासाठी प्रथमतः रजित्रन कंटियन यांनी कणकवलीत प्रथम बेकरी अँड केक चालू केले। त्यानंतर बेकरी अँड स्वीट चालू केलं। आता केक आणि कॅफेची सुरुवात करून कणकवली वासियांना चांगले केक, कॅफे, चॉकलेट, आईस्क्रीम यासारखे खाद्यपदार्थ उपलब्ध करून दिले। कणकवलीकर देखील याला भरभरून प्रतिसाद देत आहेत। कणकवलीतल्या पटवर्धन चौकात याचा शुभारंभ करण्यात आला। यावेळी बाळकृष्ण पोवाडन यांच्या हस्ते केक कापण्याचा शुभारंभ झाला।
केक्स अँड कॅफे या दुकानाला भेट देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शिमी रजित्रण कंटियन, रथीश कंटियन, रोनिक रजित्रण, मुकुंद किनाती, भाऊ गावडे, समीर नलावडे, राजू गव्हाणकर, गौरव गव्हाणकर, मिलिंद मिस्त्री, संदीप मिस्त्री, गणेश तळगावकर, प्रसाद अंधारी, राजू मानकर, विजय पारकर, हरीश उचले, प्रथमेश चव्हाण, अशोक पुजारी, सुशील पारकर, प्रद्युम्न मुंज, अनिकेत उचले आदींनी भेट देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. पहिल्याच दिवशी या कॅफेत ग्राहकांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. माझं नाव गौरी आमटे. मी सुकायवाड मालवणमधून आले आहे. मी या आरबी केक बेकरीमध्ये आज केक घेतला आहे आणि आज माझा बर्थडे आहे, त्यामुळे मी इथे सेलिब्रेट करायला आले. कसं वाटलं सेलिब्रेट करताना? सेलिब्रेशन खूप मस्त आणि खूप छान वाटतं. खरोखरच म्हणजे आरबी बेकरीने पहिली शाखा तिथे पहिल्या ह्याच्यात होती. त्यानंतर तिथे एक रेन्युएशन करून एक चांगलं दुकान हे केलं. त्यानंतर मी बाजूला नाक्यावरती एक दुसरी शाखा चालू केली आणि ती दुसरी शाखा चालू केल्यानंतर फक्त तिच्यात केक आणि बेकरीचेच प्रोडक्ट मिळत होते. पण त्याच्यानंतर त्यांनी अजून एक बाजूला हे करून एक कॅफे आणि केक त्याचं स्पेशल वेगळी शाखा चालू केली आहे. खरोखरच रजित्रण कांडियाला आणि कणकवलीवासियांना वेगवेगळी चव देण्याचा प्रयत्न केला आणि हे खूपच छान. आज आपण कणकवलीवासियांसाठी आरबी केक्स अँड कॅफेचे उद्घाटन केलेलं आहे. गेली 54 वर्ष माझ्या वडिलांनी कणकवलीमधील नागरिकांसाठी सुरू केलेला बेकरी व्यवसाय. त्यानंतर आम्ही तिसरी ब्रांच सुरू केलेला आहे. कोणकोणते आईस्क्रीमचे पदार्थ आपल्याकडे? आईस्क्रीममध्ये बरेच आयटम आपण सुरू केलेला आहे. त्याच्यात फालुदा, कॉकटेल, फ्रूट सलाड, मॉकटेल, मोजितो आणि फ्रेश ज्यूसेस, लस्सी, सब बरेच प्रकार सुरू केलेला आहे. नवीन फ्लेवरचे केक्स आणि बर्गर, पिझ्झा, शॉवर्मा सब वेगळे पदार्थ आपण सुरू केलेला आहे. माझे बरेच माणसांनी माझ्याकडे येऊन भेट देऊन गेलेला आहे. निदेश सर आणि नीलम मॅडम आणि संदेश पारकर असा बरेच नेता लोक आपल्याकडे येऊन भेट देऊन गेलेला आहे. आभारी मानतो मी सगळ्यांना. आत्तापर्यंत मला कणकवलीवासियांकडनं भरभरून प्रेम मिळाला आहे. तसा इथं पुढे पण मला सगळ्यांचे प्रेम याद राहते एवढा माझ्या विनंती आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. कणकवली बस स्थानकात एसटी सेवा ठप्प झाल्यानं प्रवासी आक्रमक झाले होते. तत्परतेनं कणकवली पोलीस निरीक्षक अमित यादव हे बस स्थानकात दाखल झाले होते.
आता गर्दी किती वाटेल बघा, सगळ्या गाड्या येणार, कोकणकडनं येणार, मस्त तुतारी, सगळ्या गाड्या येणार इकडे. काय प्रॉब्लेम आहे ऐकून तर घ्या, आमच्या ऐकून तर घ्या प्रॉब्लेम काय ते, पण पुढे आलं तर पाहिजे. शांत काय कधी करू यार, काय करूया सांगा तुम्ही. हा तुमचं पण म्हणणं आहे. मी काय बोलतो, आता ही गाडी कणकवलीवरून पनवेलला चालली, पण त्यांचं सर्व्हर चालू आहे, ऑलरेडी बुकिंग आहे. ही एस टीची सेवा कोलमडल्याने कणकवली पोलीस पोलीस निरीक्षक आहेत हे देखील इथे दाखल झालेले आहेत. ते केबिनमध्ये आहेत. प्रवाशांना त्यांनी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर ही सुरळीत होईल असे आश्वासन देत आहेत. प्रवासी त्यांच्याकडे आपलं गाऱ्हाणं मांडत आहेत की बाबा आम्हाला सोय करावी, कोणते अनाउन्समेंट झाले नाही आहे, तशाच पद्धतीने कोणत्या सूचना देखील देण्यात येत नाही आहेत. त्यामुळे प्रवासी संतापले आहेत. आपण पाहिलं की त्यांनी मगाशी जे पुया यांची चर्चा केली आणि त्यावेळी सांगितलं, आणि आत्ताच्या परिस्थितीत आपण ही कणकवली बसस्थानकाची जी गर्दी झाली आहे ती पाहत आहोत की प्रवासी हैराण झाले आहेत. रात्रीपासून ही तिकीट सर्व डाऊन झाल्यामुळे. कुठून आला तुम्ही, कुठे जाताय? मी कणकवलीतून लातूरला जाणार आहे. किती वेळ झाला तुम्ही वाट बघताय एस टी? तरी 5 तास झाले. काय सांगायचं आता जायसाठी तर पाहिजेच. सण आहे घरी, त्याशिवाय पर्याय तर नाही आहे. पण गाडी एकही नाही आहे इथं. आम्ही थांबलो आहे कशासाठी, आलो आहे कशासाठी, जाणार आहे कशासाठी, हे सगळं कळायला पाहिजे ना त्यांना. पण गाडी कधी येते, काय येत्या, किती उशीर अजून वाट बघायची. मी एस टीवाले सांगतात की सर्व्हर डाऊन आहे. मी केरळमधून आलो आहे रेल्वेनं, 4 तास झाले इथं बसले. एस टीवाले म्हणतात सर्व्हर डाऊन आहे, सर्व्हर डाऊन आहे, होईल तासात अर्ध्या तासात. 4 तास झाले इथं असं बसून आहे. 4 तास अधिकारी सांगतात ये की सर्व्हर डाऊन आहे, एक होतं आहे 10 मिनटात होतं आहे, 20 मिनटात होतं आहे. आता 4 तास झाले सर्व्हर डाऊन झाले यांचं. हे काही एस टी आणत नाही, ती एस टी सोडून देत नाही. एस टी तिकीटचा सरोवर हा मुख्य सरोवर डाऊन झाल्यामुळे ही एस टी सेवा ठप्प झालेली आहे. आपण पाहतो की प्रवासी खूप हैराण झाले. 4 ते 5 तास हे या बस स्थानकावर उभे आहेत. असा पूर्ण महाराष्ट्रामध्ये सरोवर डाऊन झाल्याने आता ही एस टी सेवा कोलमडली आहे. ऐन सणासुदीच्या काळात ही एस टी सेवा कोलमडल्याने प्रवासी संताप व्यक्त करत आहेत. तुमचं सर्व्हर काय बंद आहे ना, काय सांगा आता बघूया. अरे मुंबईवर कालपासून पब्लिक इथे येडी आहेत का पब्लिक? एवढ्या 2,000 गाड्या सोडल्या आहेत फुकटमध्ये. आता इथून थोडा गाड्यापर्यंत थोडा फुकटमध्ये सांगा गव्हर्नमेंटला ना. पंचिंग नाही आहे तुमच्याकडे? आहे पंचिंग सीझन आहे तुमच्याकडे? मोठ्या माणूस लहान मुलं यांच्या लय भरपूर होते व्यवसाय. आणि सरळ उत्तर पण नाही देत आहेत ना. एकाला एक टायमिंग, एकाला एक टाइम. तिथे बघा हे काय स्पीकर पण बंद झालं आहे काय तिथलं? आलं तर सांगायचं ना पब्लिकला की गाड्या चुकणार नाही. साहेब तुम्हाला काम होतं, रिस्पेक्ट नाही बोलतो काय ते सांगा तुमच्या दरवर्षी येतो, दरवर्षी अशाच आहे की आता ही मुलं छोटी पंचिंग द्या.
चालू आहे ना साहेबांशी पंचिंग करा व्यवस्थित बोला ना. असंच नाही आता तुम्ही वाचून बघा ही काय असं सांगता माहितीच द्यायची सांगायला पाहिजे ना. नाही तर अलाउन्सिंग तरी काय करून अलाउन्सिंग करा. काय अलाउन्सिंग केलं काय मला बोलवता येत नाही. काय बोलायचं काय बोलवता येतं मग. एस-टी तिकीटचा सर्व्हर डाऊन झाल्यामुळे शनिवारी रात्री 12 वाजल्यापासून एस-टी सेवा कोलमडली आहे आणि ऐन सणासुदीच्या काळात ही एस-टी सेवा कोलमडल्याने आता कणकवलीमध्ये प्रवासी आक्रमक झाले आहेत. काय नेमकी प्रतिक्रिया काय सांगताय, काय नेमकं झालं आहे? नाही, आता आम्ही इथे 2 वाजल्यापासून रात्री इथे बसून राहिलेलो आहेत आणि एस-टीची वेट करत आहोत. आणि आता ते काय सांगतात असं सांगत पण नाही, फक्त बोर्डावर लिहून ठेवलेलं आहे सर्व्हर बंद झाला आहे. हे वास्तविक त्यांनी ते अलाउन्स करून सांगितलं पाहिजे होतं, हे बाबा सर्व्हर बंद झाला आहे, प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आम्ही एस-टी सोडत नाही. पण आता आम्ही एस-टी अडवल्या, ज्या बाहेरून येणाऱ्या एस-टी आम्ही अडून त्यामुळे अधिकारी त्यांचे सांगतायत असं असा प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळे आम्ही गाड्या सोडू शकत नाही. पण पर्याय आहे त्यांच्याकडे, नाही असं नाही. आता अगोदर तर पंचिंग होतं, आत्ताच हे सर्व्हरच्या आणि हे करतात तिकीट हे करतात. पण पहिल्यापासून तर पंचिंग पर्यायच होता, तो पण ते पर्याय काढू शकतात. बाहेरून येणाऱ्या गाड्या ह्या अडवल्या त्याबद्दल काय? जोपर्यंत आमच्या गाड्या सोडत नाही ना तोपर्यंत आम्ही अजून गाडी अडवणार. काय गाडी बंद आहे काय सांगतात? ते बोलतात काय सर्व डाऊन आहे आणि अनाऊन्स करत नाही आहेत आणि सांगतायत काय पहिले बोलले होते 5 वाजता बोलले गाड्या टायमिंग जाणार, आता बोलतात काय गाड्यांचा प्रॉब्लेम झाला आहे, गाड्या सर्व डाऊन आहे असं बोलतायत. आता बाहेरून आलेल्या गाड्यांचा सर्व्हर चालू आहे. हां, त्याचं तिकीट चालू आहे. बाहेरून आलेल्या गाड्यांचा सर्व्हर चालू आहे, पण ह्या गाड्यांचा सर्व्हर का डाऊन त्याचं मला विचारतं. इकडे का ना सर्व्हर लाव. आम्ही आता जवळ रात्री 2 वाजेपर्यंत चालू आहे. आम्हाला गाड्या वेळ मिळत नाही. वेळ म्हणजे आपल्या एस टी महामंडळाने सगळ्यांनी हे करायला पाहिजे, हे आमची ही इच्छा आहे. कामगार एकही गाडी गेली नाही इथून, एकही पण गाडी नाही. गाडी गेली नाही. किती वाजल्यापासून गाडी गेली नाही? आली गाडी गेलीच नाही. आम्ही आलोपासून 6 वाजल्यापासून 6 नाही 6 काय 5 2 वाजता आम्ही आलो इथे. गाडी गेली नाही. एकच मागणी आहे, हा पर्याय काय आता जो काय सर्व्हरचा प्रॉब्लेम झालेला आहे तो त्यांच्या अधिकाऱ्यांनी तो पर्याय शोधून काढून हा पंचिंगचा पर्याय अधिकाऱ्यांना सांगतो. फोन देतात ते आम्हाला फोन देतात, पण ते काय त्यांचा पण फोन तो एस-टी लागत नाही आणि त्यांना रिक्वेस्ट पण केली. आता आम्ही एवढे 5-6 तास इथे वेट करतो आहे. एवढा प्रवासामध्ये पण आम्ही हे करून आलो, सहन करून आलो आणि इथे पण त्रास सहन करतो आहे. पण याच्यासाठी काहीतरी त्यांनी आता पर्याय शोधावा, कारण एवढे पब्लिक एवढे प्रवासी इथे आता कोळमळत चाललेले आहेत आणि ते आता आपल्या घरी जाण्यासाठी वेट करत आहेत. पण त्यासाठी त्यांनी जरी कुठला तरी एक पर्याय निवडावा. कुठून आलात आपण? मी ज्ञानदेवरावजी राहुळ, मी आता विरारवरून आलो आहे. मी आता अमरेडला जाणार. निश्चितच हे बहुसंख्य प्रवासी आहेत, त्यांचा हा रोष आहे एस-टीवर, कारण एस-टीचा जो सर्व्हर आहे तो अचानक डाऊन झाला आणि रात्रीपासून हे प्रवास करत होते आणि ते आता पुन्हा प्रवासी थांबले आहेत वेटिंग करत आपल्या घरी जाण्यासाठी आणि आता ते कणकवली बस स्थानकात आहेत. पण तरी देखील अजून एस-टी सुरू झाली नाही, त्यामुळे खूप त्यांनी नाराजी व्यक्त केली. बाहेरून येणारी जी एस-टी होती, जी तिकीट काढलेले प्रवासी त्यांना देखील त्यांनी थांबवलं आहे, कारण जोपर्यंत आमची एस-टी सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही ही एस-टी सोडणारी अशी देखील भूमिका घेतली आहे. त्यामुळे कुठेतरी ही प्रवाशांमध्ये एक तीव्र नाराजी व्यक्त आणि एस-टी प्रवास हा ठप्प झाला आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत प्या, आनंदी रहा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत आज कुडा येथे भाजप कार्यालयासमोर भाजपा नेते माजी खासदार निलेश राणे यांच्या शुभ हस्ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जीवनपटावरील चित्र प्रदर्शनीचा शुभारंभ तसंच मेरी माटी मेरा देश या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला आहे. मी गणरायाकडे कोकणासाठी कधी मागितलं तर कोकणाला कसली अडचण निर्माण होता कामा नये, महाराष्ट्राला पर्यायाने कधी अडचण ते शेतकऱ्यांना असू दे किंवा कामगारांची असू दे, कसलीच महाराष्ट्रावर संकट येऊ नये असं गणरायाने महाराष्ट्राला, देशाला सातत्याने त्याचा आशीर्वाद आमच्या या राज्यावर, आमच्या देशावर ठेवावं हीच नेहमी प्रार्थना मागत आलेलो. यावर्षी तीच आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह प्रस्तुत सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड प्रायोजित आणि कॅमलिन आणि श्रीराम बोरवेल सहप्रायोजित गणेश सजावट स्पर्धा सलग 10व्या वर्षी मोठ्या दिमाखात होणार आहे. या स्पर्धेत सहभागी होऊन बक्षिसांची लयलूट करण्यासाठी गणेश भक्तांनी मोठ्या संख्येनं याही वर्षी या स्पर्धेत सहभागी होण्याचं आवाहन टीम कोकणसाद लाईव्हकडून करण्यात आलं आहे. पाहूयात. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हच्या गणेश सजावट स्पर्धेचं हे सलग 10वं वर्ष आहे. गेल्या वर्षीच्या मोस्ट व्हायरल बाप्पा या आमच्या हटके आयडियाला गणेश भक्तांचा तुफान प्रतिसाद मिळाला होता. यंदाही खास गणेश भक्तांसाठी गणेश सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. याही वर्षी मोठ्या प्रमाणात आकर्षक बक्षिसांची लयलूट करता येणार आहे. तसेच दैनिक कोकणसाद मध्येही आपल्या गणरायाला प्रसिद्धी मिळणार आहे. गणेश सजावट स्पर्धेसाठी सिंधुदुर्ग जिल्हा बँक प्रायोजित पहिली 3 रोख बक्षिसं असणार आहेत. पहिलं बक्षीस रोख 11,111 रुपये, दुसरं बक्षीस रोख 7,777 रुपये, तर तिसरं बक्षीस रोख 5,555 रुपये असेल. तसेच कॅमलिन आणि श्रीराम बोरवेल सह प्रायोजित उत्तेजनार्थ 10 विजेत्यांना आकर्षक भेटवस्तू मिळणार आहे. गणेश सजावट स्पर्धेचे नियम आणि अटी खालीलप्रमाणे. प्रवेश फी फक्त 500 रुपये. गणेश सजावटीचा व्हिडिओ 7729969055 या नंबरवर पाठवायचा आहे. 3 मिनिटांपेक्षा जास्त असलेला व्हिडिओ स्वीकारला जाणार नाही. पैसे पाठवल्याचा स्क्रीनशॉट देखील 7729969055 याच नंबरवर पाठवायचा आहे. स्पर्धेचे सर्वाधिकार कोकणसाद लाईव्हकडे असतील. त्यामुळे वेळ न दवडता तुमच्या नजीकच्या कोकणसाद लाईव्हच्या प्रतिनिधींशी तात्काळ संपर्क करायला विसरू नका. आकर्षक बक्षिसं मिळवण्यासाठी सज्ज व्हा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा. विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. गणेश चतुर्थीला अवघे 2 दिवस शिल्लक राहिले आहेत. देवगड बाजारपेठही गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या अनेक सामानानं सजून गेली आहे. पाहूयात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. एसटी सेवा कोलमडली, प्रवासी आक्रमक. कोकणसाद लाईव्हची गणेश सजावट स्पर्धा, आकर्षक बक्षिसांचा होणार वर्षाव. आणि निलेश राणेंच्या हस्ते पंतप्रधानांच्या जीवनपटावरील चित्र प्रदर्शनीचा शुभारंभ. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.